सुधारणावादी विचारांचा दावा करणाऱ्या तालिबान्यांचा बुरखा पुन्हा एकदा फाटलाय. आम्ही कोणाच्या हक्कावर गदा आणणार नाही, महिलांच्या शिक्षणाचा हक्क अबाधित राखू असं म्हणणाऱ्या तालिबाननं आता एक अजब फतवाज जारी केलाय. अफगाणिस्तानात आता यापुढे शाळा कॉलेजांमधल्या मुलामुलींना एकत्र शिकता येणार नाही. अफगाणिस्तानात मुलामुलींना एकत्र शिकण्यास मनाई. तालिबान्यांचा नवा फतवा. तालिबान्यांचा सुधारणेचा बनाव उघड. अफगाणिस्तानवर कब्जा केल्यानंतर तालिबान्यांनी आपला खरा चेहरा दाखवून दिलाय. आम्ही महिलांना शिक्षणापासून रोखणार नाही, त्यांचे हक्क अबाधित राखू असं सांगणाऱ्या तालिबान्यांनी आता एक अजब फतवा जारी केलाय, ज्यात मुला मुलींना यापुढे एकत्र शिकता येणार नाही असं म्हटलंय. खामा न्यूजला दिलेल्या मुलाखतीत तालिबानच्या शिक्षण मंत्रालयाचे प्रमुख अब्दुल हक्कानी यांनी हा फतवा काढलाय. खामा न्यूजच्या रिपोर्टनुसार नव्या शासन प्रणालीत मुलींना शिक्षणाचा अधिकार असेल, मात्र त्यांना मुलांसोबत एकत्र शिकता येणार नाही. मुस्लिम कायद्यानुसार त्यांना वेगवेगळ्या वर्गात बसून शिकावं लागेल. तशा सूचना सरकारी आणि खासगी महाविद्यालयांना देण्यात आल्या आहेत असंही हक्कानी यांनी म्हटलंय. तालिबान जरी म्हणत असलं की आम्ही मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य देऊ, आम्ही त्याच्या संदर्भात कोणताही अडथळा आणणार नाही, पण अशा स्वरूपाचं विषम वागणूक जर तालिबान देणार असेल तर तालिबानमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाहीये हे त्याच्यातून स्पष्ट होतं. तालिबान यांच्या फतव्यामुळे अफगाणिस्तानातील मुली उच्च शिक्षणापासून वंचित राहण्याची भीती व्यक्त होतीये. मुळात मुला मुलींना स्वतंत्रपणे शिक्षण देण्यासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ आणि बैठक व्यवस्था इथल्या महाविद्यालयांमध्ये नाही, त्यामुळे स्वाभाविकच या निर्णयामुळे विद्यार्थिनींच्या संख्येत घट होईल. महिलांना शिक्षणापासून रोखणं हा धर्मांध तालिबान्यांचा सुरुवातीपासूनच अजेंडा राहिलाय, त्यामुळे आपण बदलल्याचा कितीही आवडला तरी तालिबान्यांचा खरा चेहरा उघड झाल्याचं या फतव्यातून स्पष्ट होत आहे. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास. ताडोबातल्या वाघिणीची चाल म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी उद्या राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची बैठक बोलावली आहे. उद्या संध्याकाळी 6 वाजता सह्याद्री अतिथीगृह जे मुंबईत आहे तिथे ही बैठक होणार आहे. मंत्र्यांच्या कामकाजाचा आढावा आणि इतर राजकीय विषयांवरती या बैठकीत चर्चा होणे अपेक्षित आहे. ईडीकडून सुरू असलेल्या कारवाईबाबतही चर्चा अपेक्षित आहे. शरद पवार नियमित राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या कामाचा आढावा घेत असतात, त्याच अनुषंगानं ही बैठक आहे. विठू माऊलीचा गजर म्हणजे